हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवला चपातीचा पिझ्झा. जो खूप हेल्दी पण असतो आणि मुलांना तुम्ही टिफिनला वगैरे देऊ शकता. त्यासाठी आपल्याला एक चपाती लागणार आहे. उरलेली चपाती असे ती चपाती घ्यायची आपण. उरलेली चपाती मस्त काय करायचं टेन्शन येतच ना. त्यामुळे हे पोरांना छान आहे हेल्दी. तुम्ही शिमला मिरची आणि कांदा बारीक चिरलेला आहे आणि गॅस स्लो करून चपाती एका साईडला ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला सॉसेस टाकायचे. ते कोणते सॉसेस आहे ते तुम्हाला मी सांगते. तुम्हाला टाकायचं टॅमॅटो केचप, टाकून मायोनीज टाकायचं आहे. आणि मग शेजवान चटणी पण टाकायचं आहे. हे तिन्ही सॉस एकत्र मिक्स करायचे आणि पूर्ण चपातीला पसरवून घ्यायचं व्यवस्थित. हा सॉस खूप छान लागतो खायला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम मस्त लागतं खायला. आणि पूर्ण चपातीला पसरून घ्यायचं आहे. पसरून झाल्यावरती नंतर मग तुम्ही याच्यावरती तुमच्या आवडीचे व्हेजिटेबल्स टाकू शकता. माझ्याकडे अवेलेबल जे होते ते मी टाकलेलं आहे. शिमला मिरची आणि कांदा टाकला आहे. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही कॉर्न, बेबी कॉर्न, पनीर, टॅमॅटो वगैरे टाकू शकता. माझ्याकडे जे अवेलेबल ते मी टाकलं आहे. अगोदर मी आता त्याच्यावर चीज टाकणार. चीज पसरवेल याच्यावरती. मी चीजचे क्यूब्स घेतलेले आहेत. ते छान असं एक चीज क्यूब घेतलं आहे, ते कशी खाली पसरवणार आहे मी. आणि मग चीज क्यूब पसरून झाल्यावरती ह्याच्यावर मग मी त्या व्हेजिटेबल्स टाकणार आहे. थोडंसं मी चीज पसरवलं आहे अगोदरच. आता ह्याच्यावर मी व्हेजिटेबल्स टाकते. व्हेजिटेबल पूर्ण पसरवून टाकायचे व्यवस्थित असे. व्हेजिटेबल टाकून झाल्यावर त्याच्यावर पुन्हा तुम्हाला आपल्याला हे तुमच्याकडे जर अवेलेबल असेल चिली फ्लेक्स ॲरोगेनो चिली फ्लेक्स असतील तर तुम्ही टाकू शकता. आणि ह्याच्यावरती पुन्हा आपल्याला चीज टाकायचे आहे. चीज क्यूब मी 2 चीज क्यूब वापरलेत. आणि तुम्ही टिफिनला पण मुलांना देऊ शकता. खूप छान लागतं खायला. मुलं पण आवडीने खातील. रोज टिफिनला काय बनवायचं, हे चपाती तर आपण बनवतोच, काहीतरी नवीन व्हेरिएशन करून हे देऊ शकता तुम्ही. खूप छान लागतं खायला आणि हेल्दी पण आहे असं बघायला गेलं तर. पिझ्झा बेस बाहेरचं आणण्यापेक्षा हे छान आहे. घरच्या घरी चपाती पण होतं, चीज जातं आणि व्हेजिटेबल्स मुलं आवडीने मग खातात. मग तर हे चीज टाकून झाल्यानंतर तुमचं झाकण ठेवून द्यायचं आहे चीज मेल्ट होईपर्यंत. आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट करायचं आणि चपाती करपेल. सो आता सगळं झालं ते झाकून ठेवायचं आहे. 5 मिनटं लागतात चीज मेल्ट होत असतं. वेळ लागतच नाही ॲक्च्युली बघायला गेलं तर. झाकून ठेवून मग थोड्या वेळ येऊन बघायचं. चीज मेल्ट झाला म्हणजे आपला पिझ्झा रेडी. झाकून ठेवलेला आहे.